संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नाही, पाहण्यासाठी मी कोण आहे, पण त्यांचा आपसातला जो वाद आहे तो मला काही नेमका मला माहीत नाही काय आहे। आरोप झालेत, प्रत्यारोप झालेत असं मला कळतं आहे, पण त्याच्या पलीकडे मला माहीत नाही। पण अंधारेताई ज्या तऱ्हेने बोलतात, आता मी मागे म्हणजे जेव्हा माझी ह्याच्या अगोदर जे पत्रकार आले होते त्यांनाही सांगितलं, माझा जन्म 81चा, त्यांचा जन्म 84चा, माझ्यापेक्षा ते 3 वर्षांनी लहान आहेत। तरी ज्या दिशेने ते बोलतात आमच्या नेत्यांवर, जसं काय ते फार म्हणजे 2-3 टप खासदारक्या त्यांनी लढवल्या आहेत किंवा ते कधीतरी मंत्री होत्या, म्हणजे या ह्याच्यातून ते बोलतात। मला कळत नाही नेमकं हा कॉन्फिडन्स कुठून आला। एकदाही निवडणूक तुम्ही लढवली नाही, मी तरी लढवली, माझ्यापेक्षा तुम्ही 3 वर्षांनी लहान आहात। तुम्ही जी भाषा वापरता, तुम्ही जे बोलता, त्याच्यावर पण मर्यादा आल्या पाहिजे। आता मला शिरसाट काय बोललेत मला माहीत नाही, पण जेवढं मी अंधारेताईंचं मी ऐकलं आहे त्या हिशोबाने मी तुम्हाला उत्तर देऊ शकतो। अंधारेताईंनी पण मर्यादा पाळल्या पाहिजे। ते जसे बोलतात ते काय आंदोलनातून गाजून मोठे महाराष्ट्रामध्ये त्यांची चर्चा वगैरे असं नाही। कुठल्या निवडणुका जिंकल्या नाहीत, कधी लढवल्या नाहीत, मला तर माहीत नाही, कधी खासदार झालेला माहीत नाही, कधी आमदार झालेला माहीत नाही। मग तुमचा अधिकार काय मंत्र्यांना बोलायचा, आमदारांना बोलायचा? अशा मुख्यमंत्र्यांपर्यंत ते बोलतात, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल ते बोलतात। तुमचा अधिकार काय? कुठल्या अधिकाराखाली तुम्ही बोलता? म्हणून मी तुम्हाला बोललो, त्यांच्या आपसात काय चाललं मला माहीत नाही, पण अंधारेताई जसं बोलतात आम्ही कधी उत्तर दिलं नाही। आमच्यावर एवढी टीका त्यांनी केली, आम्ही नाही उत्तर दिलं, पण ते कुठल्या अधिकाराखाली बोलतात हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे। संजय राऊत रिकामटेकडाच आहे, त्यांना काम काय आहे दुसरं? पण मीडियानी पण रोज सकाळी 9 वाजता तुम्ही जाऊन त्यांच्याकडे तुमचा दांडा लावला आणि ते काय बोलले आणि दिवसभर चालवत बसले, तर काही चूक आपली पण आहे ना। आपण कुठल्या माणसाला आपण एवढं महत्त्व देतोय जो कधी निवडणूक लढवला नाही, तो कधी नगरसेवकाला साधा उभा राहिला नाही? त्या माणसाला सकाळी रोज 9 वाजता विचारणं की काय वाटतंय, अरे आहे कोण तो? महाराष्ट्रात किंमत काय? कैदी नंबर, त्याचा मागे पत्राचाळ जी काय घोटाळा जो काय गाजला, पत्राचाळचा तो आरोपी आहे। एका आरोपीला तुम्ही रोज काय विचारताय की काय वाटतंय? त्याचा काय संबंध महाराष्ट्राशी? आणि ज्यांनी कधी निवडणूक लढवली नाही, माझ्यासाठी तो दखलपात्र माणूस नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।